आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मराठी कुकिंग चॅनल। आज आपण शिकणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीने पिठलं कसं बनवतात। चला तर मग आपण सुरू करूया। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा। पिठलं बनवण्यासाठी लागणारी सामग्री: मोहरी, जिरा, अर्धा चमचा पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, मीठ चवीनुसार, तेल, मिरची, कोथिंबीर, आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट, 2 कांदे चिरलेत मी मीडियम साइजचे, आणि हा एक टोमॅटो आणि बेसन। याच्यामध्ये पहिल्यांदा टाकणार आहोत आपण तेल मी घेतलेला आहे 2.5 चमचा। तेल गरम झालेलं आहे आपलं। याच्यामध्ये जाणार आहे मोहरी, मोहरी आपली तडतडलेली आहे। याच्यामध्ये जिरा घालायचं, थोड़ी ब्राउन होऊन द्यायची। ब्राउन झाली की मिरची, त्यानंतर याच्यामध्ये कांदा, कांदा आपला ब्राउन झालेला आहे। टोमॅटो घालायचा, त्यामध्ये जाणार आहे हळद, आणि त्याच्यानंतर धना पावडर, टाकणारे मीठ आणि पाणी। तर याला उकळी येईपर्यंत थांबायचं। उकळी उकळलेलं आहे, याच्यामध्ये आपण थोडं करून बेसन टाकणार आहोत आणि कंटिन्यू हलवत राहायचं, नाहीतर त्यामध्ये अशा गाठी येतात। त्याला आपण वरतून गार्निशिंग साठी कोथिंबीर घालणार आहोत।